हे बघ, इलेक्शनची सगळी जबाबदारी आपल्यावर आहे. आपल्याला जबाबदारीने काम केलं पाहिजे बाबा. अरे कशाला टेन्शन घेतोय, आपले साहेबच जिंकून येणार आहेत. साहेब आमचा वडापावचा गाडा नका उचलू, आमचं घरदार त्याच्यावरच चालतं साहेब. साहेब कर्ज काढून धंदा चालू केलाय, लोकांची कर्ज अजून फेडायची येतो साहेब, कृपा करा साहेब. तुम्हाला जागा दिली तर काय माझी माणसं भांडी घासतील तुमची? साहेब असं नका करू साहेब. साहेब आम्ही रस्त्यावर येऊ साहेब, असं नका करू साहेब. हाकलो रे यांना. साहेब साहेब आम्ही तुमच्याच मतदारसंघातले आहोत साहेब. आम्ही प्रत्येक वेळेला तुम्हालाच मतदान करतो साहेब. साहेब. साहेब असं नका करू साहेब. त्याला डोकं खायला आले. हो साहेब, 10 दिवसावर इलेक्शन आलंय, आपले मतदार आहेत होते. 2 गेले काय फरक नाही पडत आपल्याला. सलीमला सांग उद्यापासून धंदा लाव तिकडे. साहेब साहेब आपण पहिल्या फेरीत आघाडीवरती आहोत. कॉंग्रॅच्युलेशन साहेब. कॉंग्रॅच्युलेशन साहेब. हे होणारच होतं. प्रभाग क्रमांक 10 मधून पाष्टे यांचा 2 मतांनी पराभव. साहेब 2 मतांनी पडलो आपण. काय कसं शक्य आहे? एवढी आपण तयारी केलेली. त्या हरामखोर 2 नवरा बायकोनीच मतं दिली नसणार आपल्याला. त्यांना वडापावची गाडी लावला दिली नाही ना मी. त्याच राग काढला साऱ्यांनी. काय साहेब, त्याच वडापाववाल्यांनी आत्महत्या केली हो. काय